इस्लामपूर येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं आणि नुकतेच केंद्र सरकारनं नागरिकत्व संशोधन कायदा अर्थात CAA आणि नॅशनल रजिस्टर ऑफ सिटिझन NCR हे दोन कायदे संसदेमध्ये बहुमताच्या जोरावर पारित केले आहेत. सदरचे कायदे हे स्पष्टपणे अधर्मावर आधारित भेदभाव करतात. भारतीय संविधानाप्रमाणे भारतात कोणालाही लिंग, भाषा, प्रांत, जन्मस्थळ, धर्म आणि जातीच्या आधारावर भेदभाव करता येत नाही. त्यामुळे सदरचे कायदे भारतीय संविधानाचं उल्लंघन करतात आणि भारतीय संविधानाला धर्मनिरपेक्ष तत्वाला धक्का पोहोचवतात. हे दोनही कायदे पूर्णतः चुकीचे आणि बेकायदेशीर आहेत आणि घटनाबाह्य आहेत. देशामध्ये हे दोन्ही कायदे रद्द करण्यात आले पाहिजेत. यासाठी संपूर्ण देशातील सर्वसामान्य जनता रस्त्यावर उतरली आहे आणि या कायद्याचा जाहीर निषेधही व्यक्त करीत आहे. हे केंद्र सरकार भारतीयांच्या भावना लक्षात न घेता हुकूमशाही पद्धतीनं CAA आणि NCR हे दोनही कायदे शक्तीने लागू करण्याचा प्रयत्न करत आहे. काही राज्यांनी हे दोनही कायदे त्यांच्या राज्यात लागू करण्यास स्पष्ट नकार दर्शवला आहे. देशाच्या ऐक्यास आणि अखंडतेस या कायद्यामुळे तडा जाण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारनं हे दोनही कायदे ताबडतोब रद्द करावेत आणि महाराष्ट्र राज्य सरकारनं हे दोन्ही कायदे लागू करू नयेत अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळेस उपस्थित जनसमुदाय लोटला होता. याप्रसंगी शकील तांबोळी, त्याचबरोबर अमर माने, दिलीप सावंत, एकनाथ कांबळे, संतोष कांबळे, भरत शाळगावकर तसेच वाळवा तालुक्यातील सर्वपक्षीय नेते मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होती. न्यूज रिपोर्टर एकनाथ कांबळे, आज 24 तास, सांगली.